माळेगाव साखर कारखान्याच्या निवडणुकीवरून खासदार संजय राऊत यांनी अजितदादांवर तोफ डागली। अजित पवार राष्ट्रीय नेते मात्र अद्याप गावातच फिरतायत, दुर्दैव आहे हे राज्याचं, असा टोला राऊतांनी अजित पवारांना लगावला। साखर कारखान्याचा चेअरमन करा, 500 कोटी 24 तासात घेऊन येतो असं अजित पवारांनी म्हटल्यानंतर राऊतांनी हा समाचार घेतला। तुम्हाला शेतकऱ्यांची कर्जमाफी करता येत नाही, लाडक्या बहिणींना तुम्हाला आता नीट पैसे देता येत नाहीत, पण मला माळेगाव सहकारी साखर कारखान्याचा चेअरमन करा, मी 500 कोटी रुपये 24 तासात घेऊन येतो, हे या राज्याचे अर्थमंत्री सांगतात। गावातल्या एका साखर कारखान्याच्या निवडणुकीत हे राष्ट्रीय नेते बरं का, त्यांच्या पक्षाचे, हे त्यांच्या पक्षाचे राष्ट्रीय नेते अजून गावातच फिरतायत। दुर्दैव या राज्याचं की अशा प्रकारची लिडरशिप या राज्याला मिळाली।